माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, सन्नी खुडे एज्युकेशन आपले सर्व स्वागत करतो. माझे नाव सुनील खुडे. मित्रांनो, माझ्या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, ऑल करा. जेव्हा जेव्हा व्हिडिओज अपलोड करीन तेव्हा तुम्ही पहिले पाहू. मित्रांनो, आज आपण शिकणार आहोत बोलका बाहुला कसा बनवणे. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वहीचा पुठ्ठा, पेन, कातर आणि कलर बॉक्स आणि चिकटपट्टी. बोलका बाहुला कसा बनवायचा हा व्हिडिओ पहा आणि शिका. close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left.
माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आज आपण इथेच थांबूयात. भेटूयात नवीन व्हिडिओत.